नमस्कार, आज आपण बनवणार आहोत वरीच्या तांदळाची खिचडी। चला तर मग सुरू करूया। वरीच्या तांदळाची खिचडी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्याच्यात 2 चमचे तूप किंवा डालडा घालायचा आहे। तूप चांगलं गरम झालेलं आहे। त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा आणि 3 ते 4 मिरच्या बारीक कापून टाकून याला चांगलं परतून घेऊया। आता मिरच्या चांगल्या परतून झालेल्या आहे। ह्याच्यामध्ये 1 वाटी वरीचे तांदूळ धुवून मी नितळत ठेवलेले होते ते याच्यामध्ये घालून आता चांगलं याला परतून घेऊया। वरीचे तांदूळ चांगले भाजून झालेले आहेत। ह्याच्यामध्ये 2 वाट्या गरम पाणी ओतायचं आहे। त्यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून ह्याला मिक्स करून घेऊया। आता हे मिक्स झालेलं आहे। ह्याच्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी ह्याला स्लो गॅसवर ठेवूया। आता इथे 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत आणि वरीची खिचडी तयार झालेली आहे। आता एका प्लेटमध्ये काढून खोबरं आणि कोथिंबीर टाकून याच्यावर दही सोबत सर्व करूया।